नमस्कार, मी महावीर भूपालहावळे, माझं गाव मुक्काम पोस्टाळते, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. मी माझ्या शेतावर सोयाबीनची पेरणी टोकाना पद्धतीनं करणार आहे. त्यासाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठाने प्रसारित केलेले वान फुले किमिया ह्या जातीची मी निवड केलेली आहे. याची उगवण क्षमता तपासणी आणि त्याच्यानंतर बीज प्रक्रिया करणे सगळ्यात महत्त्वाचे. बीज प्रक्रिया करण्यासाठी राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर बायोला ह्या कंपनीनं, RCF या कंपनीनं बायोला हे जैविक खत मला बीज प्रक्रियासाठी मोफत दिलेलं आहे. याचा वापर 5 किलो बियाण्यासाठी 125 मिलीचा वापर करायचा आहे. तसेच ट्रॅकोड्रामा 25 ग्रॅम, त्याच्यानंतर रायझोबियम 125 मिली 5 किलोसाठी आणि PHB 125 मिली 5 किलो बियाण्यासाठी आणि आवश्यकतेनुसार गुळाचं पाणी. तर आता मी बीज प्रक्रिया याचं महत्त्व म्हणजे बीज प्रक्रिया केल्यामुळे बियाण्याची उगवण क्षमता वाढते. तसेच या बियाण्याला भविष्यात रोग कीड येण्या या ज्या गोष्टी येतात त्या येऊ नयेत व आपला जो आर्थिक खर्च होतो तो खर्चाचा खर्च टाळावा आणि उत्पादनात 9-12% वाढ होते. त्यासाठी बीज प्रक्रिया करणे हे प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या शेतावर बी पेरण्यापूर्वी बीज प्रक्रिया करणे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी तुम्ही राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर्स या बायोला या जैविक खताचा वापर करावा अशी मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करत आहे. आता मी बीज प्रक्रियेला सुरुवात करत आहे. त्यासाठी मी प्रथम आता फुले किमिया या सोयाबीन बियाणं हे 5 किलो बियाणं आहे आणि हे मी बीज प्रक्रियेसाठी घेत आहे. 5 किलो बियाणे, या 5 किलो बियाणाला या 5 किलो बियाण्यासाठी बायोला हे जैविक खत मी 125 मिली चा मी वापर करत आहे. तसेच ट्रॅक्रोडामा हे 25 ग्रॅम याचा मी वापर करत आहे. रायझोबियम हे 5 किलोला 125 मिली याप्रमाणे मी बीज प्रक्रियेसाठी याचा वापर करत आहे. तसेच PHB स्पोरत आणि पालाश याचा मी बीज प्रक्रियेसाठी 125 मिली चा मी वापर करत आहे. तरी हे बियाणाला हळूवारपणे आता मी त्यानंतर मी आता ही बीज प्रक्रिया च्यासाठी प्रत्येक बियाणाला लागण्यासाठी मी ही क्रिया करत आहे. आता हे बियाणे मी सावलीमध्ये सोकवत आहे. सावलीत सोकवल्यानंतर 10-15 मिनिटे बियाणे सोकवल्यानंतर हे पेरणीसाठी 2-4 तासाच्या आत हे बियाणे वापरायचे आहे. तर शेतकरी बंधूंनी बियाणे पेरणीपूर्वी बीज प्रक्रिया करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यानंतर बियाणांचा माझ्या शेतात मी वापर करत आहे. तर माझ्या शेतात आत्ता सध्या पेरणी चालू आहे. बीज प्रक्रिया करून दिलेली आहे. माझ्याकडं मजुरा करवी मी बियाणाचे टोकांना करून घेत आहे माझ्या शेतात.